तुम्हाला एक परफेक्ट होम बेकर करण्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे फ्री आयसिंग टेक्निक क्लास। जो क्लास आपण बाहेर पैसे देऊन करू शकतो तोच क्लास तुमच्यासाठी मी एकदम फ्रीमध्ये घेऊन आलेली आहे। आणि या क्लासमध्ये कोणते नोझल कशा पद्धतीने वापरायचे, त्यामध्ये कोणत्या प्रकारची क्रीम वापरायची, हे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये नॉलेज देणार आहे आणि अगदी बेसिकपासून देणार आहे। त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे तुम्हाला पाइपिंग टेक्निक्स किंवा ज्या आयसिंग टेक्निक्सच्या ज्या टिप्स आहेत त्या सगळ्या तुमच्या लक्षात येतील आणि तुम्ही सुद्धा एक परफेक्ट फिनिश्ड केक तयार करू शकता। हॅलो फ्रेंड्स, मी आहे प्राजक्ता आणि नेहमीप्रमाणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे तुमच्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे प्राजक्ताskitchen.com। तर चला या व्हिडिओला सुरुवात करूयात। या व्हिडिओमध्ये मी 10 पेक्षा जास्त केकच्या बॉर्डर्स कशा तयार करता येतील हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे। तर चला बघूयात या बॉर्डर्स कशा तयार करायच्या। बघा, आपल्याकडे स्टार नोझल वेगवेगळ्या प्रकारचे असतात। माझ्याकडे जे स्टार नोझल्स आहेत ते मी तुम्हाला इथे दाखवलेले आहेत। वेगवेगळ्या प्रकारचे स्टार नोझल आहेत आणि या स्टार नोझल्सने ऑलमोस्ट सेम अशीच डिझाईन येते, परंतु त्याचं टिप जसं आहे लहान मोठं त्याप्रमाणे त्या डिझाईनची फिनिशिंग येत असते। तर बघा, अशा प्रकारचे काही स्टार नोझल्स माझ्याकडे अवेलेबल आहेत। मी त्यांचा स्क्रीनशॉटसुद्धा तुम्हाला इथे देते, तुम्ही तो स्क्रीनशॉट काढून ठेवा, ज्यामुळे तुम्हाला नंतर त्याची मदत होईल। तर बघा, आता एकदम छोटं स्टार नोझल मी इथे वापरत आहे। अशा प्रकारचं हे नोझल आहे आणि यावर कोणताही नंबर नाही आहे, त्यामुळे तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि जेव्हा तुम्ही घ्यायला जाताल तेव्हा तुम्ही अशा प्रकारचं नोझल तुम्ही विकत घेऊ शकता। तर बघा, सगळ्यात आधी जर तुम्ही बिगिनर असाल तर पाइपिंग बॅगमध्ये नोझल कसं इन्सर्ट करायचं ते मी दाखवते। एक प्लास्टिकची पाइपिंग बॅग इथे आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये नोझल इन्सर्ट करायचं आहे आणि आपल्याला मेजरमेंट बघायचं आहे की त्याची डिझाईन कुठपर्यंत आहे, त्याच्यात थोडंसं मागे आपल्याला कट द्यायचं आहे। हे बघा, अशा पद्धतीने कट दिल्यानंतर फक्त त्याची डिझाईन बाहेर आली पाहिजे। खूपसुद्धा पाइपिंग बॅग कट करायची नाही आहे, नाहीतर जेव्हा आपण पाइपिंग बॅगवर प्रेशर देऊ तेव्हा कधीकधी नोझलसुद्धा बाहेर येते। आता इथे मी व्हिप केलेली क्रीम घेतलेली आहे। बघा, किती सॉफ्ट अशी मी व्हिप केलेली आहे, एकदम स्मूथ त्याचं टेक्स्चर आहे, त्याला एक प्रकारची शाईन आहे। आणि परफेक्टली क्रीम कशी बीट करायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल। तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की परफेक्ट क्रीम बीट कशी करायची। आता ही क्रीम व्यवस्थित फेटून झाल्यानंतर स्पॅटुलाने आपण एका पाइपिंग बॅगमध्ये थोडासा येलो कलर मी इथे ॲड करणार आहे। हा टोटली ऑप्शनल आहे, फक्त डिझाईन उठून दिसावी म्हणून मी इथे येलो कलर ॲड करत आहे। तर बघा, अशा प्रकारे येलो कलर यामध्ये मी ॲड केलेला आहे आणि आपल्याला पाइपिंग बॅगमध्ये तो सगळ्या बाजूने पसरून घ्यायचा आहे। त्यानंतर अशा प्रकारे हातामध्ये मी पाइपिंग बॅग इन्सर्ट केलेली आहे आणि मग आता आपण या पाइपिंग बॅगमध्ये क्रीम फिलअप करणार आहोत। तर अशा पद्धतीने जर आपण क्रीम फिलअप केली तर क्रीम आपल्याला पाइपिंग बॅगमध्ये इन्सर्ट करण्यास सोपी जाते। जे बिगिनर आहेत त्यांच्यासाठी ही माहिती खूपच महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आता बघा, पाइपिंग बॅगमध्ये क्रीम फिलअप करून घेतल्यानंतर जी आपण नॉर्मल शेल बॉर्डर तयार करतो ती बॉर्डर मी तुम्हाला इथे दाखवते आहे। बघा, आधी प्रेशर द्यायचं आहे आणि मागच्या बाजूने आपल्याला ते ओढत अशा प्रकारची लाईन इथे ड्रॉ करायची आहे। ही जी बॉर्डर आहे ती आपण वरच्या बाजूने सुद्धा काढू शकतो आणि खालच्या बाजूने सुद्धा केकला काढू शकतो। तर अशा प्रकारची बॉर्डर इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे। या व्हिडिओमध्ये एकाच नोझलपासून मी वेगवेगळ्या बॉर्डर्स कशा करायच्या ते दाखवलेलं आहे। तुम्ही कोणतंही स्टार नोझल इथे वापरू शकता आणि अशा प्रकारे जर तुम्ही नोझल वापरलं तर तुमच्यासुद्धा अशाच बॉर्डर्स येतील। इथे सगळ्यात महत्त्वाची एक टीप आहे, ती म्हणजे नेहमी लक्षात ठेवायची आहे, बॉर्डर्स काढताना आपल्याला सॉफ्ट क्रीमची आवश्यकता असते। जर तुम्ही ड्राय क्रीम किंवा हार्ड क्रीम जशी आपण गुलाबाच्या फुलांसाठी वापरतो, रोज फ्लावर करण्यासाठी वापरतो, तशी क्रीम जर इथे वापरली तर तुमची बॉर्डर स्मूथ येणार नाही। तर नेहमी लक्षात ठेवायचं आहे, बॉर्डर काढण्यासाठी नेहमी सॉफ्ट क्रीम आवश्यक असते। सॉफ्ट म्हणजे अगदीच आपल्याला मेल्टेड नको आहे, परंतु त्याचं टेक्स्चर थोडं सॉफ्ट हवं। तर या बॉर्डर काढण्याबद्दलच्या ज्या ज्या टिप्स मी तुम्हाला सांगते आहेत त्या नेहमी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत आणि या टिप्स फॉलो करत जर तुम्ही तुमचा केक तयार केला तर तुमचा केक नेहमी क्लीन फिनिशिंगमध्ये येईल आणि बेकरीमध्ये तयार होतो सेम तशा फिनिशिंगचा तुमचा केक दिसेल। त्यामुळे या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा।
आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे आयसिंग टेक्निक हा क्लास फक्त करून आपण एखादा बाहेर क्लास करून किंवा ऑनलाईन व्हिडिओ बघून नुसता होत नाही, तर यासाठी तुम्हाला चांगली प्रॅक्टिससुद्धा करणे गरजेचे आहे। जेव्हा जेव्हा तुमची क्रीम शिल्लक राहील किंवा तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा क्रीम व्हिप करून तुम्ही आयसिंग टेक्निकची प्रॅक्टिस करू शकता। जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस याची व्यवस्थित करणार नाही तोपर्यंत तुम्हालासुद्धा केकमध्ये फिनिशिंग प्रॉपर येणार नाही। त्यामुळे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे। त्यामुळे प्रॅक्टिस करत राहा, ज्यामुळे तुम्हाला क्रीम कुठे वापरायची, कशी वापरायची, कोणत्या कन्सिस्टन्सीची वापरायची याचं नॉलेज आपोआप येईल। तर बघा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या बॉर्डर्स मी इथे काढून घेत आहे। एकच नोझल मी इथे दाखवलेला आहे, फार नोझलचा वापर केलेला नाही आहे, तुम्ही कन्फ्यूज होऊ नये म्हणून फक्त एका नोझलचा वापर करून इथे दाखवलेला आहे। तुम्ही फक्त लक्ष देऊन या सगळ्या बॉर्डर्स बघून घ्या, कारण प्रत्येक बॉर्डरचं एक्सप्लेनेशन आपण करून देऊ शकत नाही। तुम्ही जर व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं तर ते तुमच्या चांगल्या लक्षात येईल आणि हा व्हिडिओ बघून तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, ज्यामुळे तुम्हीसुद्धा एक परफेक्ट होम बेकर होताल। तर बघा अशा प्रकारे 10 पेक्षा जास्त 10हून अधिक मी तुम्हाला बॉर्डर्स इथे दाखवलेले आहेत आणि त्याही एकाच नोझलपासून या 10 बॉर्डर कशा तयार करायच्या हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे। तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि नक्कीच तुमच्या बेकिंग बिझनेसमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ मदत करणार आहे। तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यासारखे आणखीन सुद्धा नोझलचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर मला तेही सांगा। आणखीन मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे, कारण तुम्हाला एक परफेक्ट होम बेकर करण्याचं काम माझं आहे। हा व्हिडिओ आवडला असेल तर तो जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे अनेक होम बेकर्सला त्यांची मदत होईल। आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा। पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये।